आता मेथी टाकलेली आहे शेतामध्ये आणि पाहू शकता आपण स्वतः मड्या तयार केलेल्या आहेत आणि यामध्ये मेथी कोथिंबीर भाजीपाला केला आहे आपण. आता चालू आहे काम. पहिला नांगरणी केली, नंतर कोळवलं, त्यानंतर ह्या अशा मड्या तयार करून घेतल्या आणि मग आता कामाला सुरुवात केली. सगळं पेरलं, यामध्ये मजवलं, कोळपा मारला आणि मग सुरुवात केली. आणि आता पाणी सोडलेलं आहे बोरचं आणि 2.5 इंची पाणी आहे बोरला आणि 4 जण आम्ही आता आलेलो आहे शेताकडे. आमची विहिरी बोरचं पाणी चालू आहे, काका काम करत आहेत आणि झालं आहे लागवड थोडी टाकली, नंतर आता पाणी सोडलेलं आहे. एवढं काम आजचं हे पूर्ण झालं आहे आणि आमचा भाजीपाला